हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मोरेसर अकॅडमी. मित्रांनो, मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. आपण अभ्यासणार आहोत ग्रॅव्हिटेशनल या चॅप्टरची टोटल एक्सरसाइज. मित्रांनो, आपल्या मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सायन्स पार्ट 1, सायन्स पार्ट 2 यांच्या टोटल एक्सरसाइज अभ्यासणार आहोत. तसेच या एक्सरसाइजची PDF सुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, या एक्सरसाइज अभ्यासण्यासाठी व यांचे एक्सप्लेनेशन समजून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. PDF कशी मिळवावी यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया मित्रांनो आपल्या चॅप्टरला. आपल्याला पहिला प्रश्न दिलाय पहा मित्रांनो, स्टडी द एंटायर इन द फॉलोइंग टेबल अँड रिराईट देम पुटिंग द कनेक्टेड आयटम्स इन सिंगल रो. म्हणजेच काय म्हटलंय पहा, तो जो खालील तक्ता दिलेला आहे या खालील तक्त्यामध्ये तीनही स्तंभातल्या नोंदी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत आणि त्यांच्यामधील जे संबंध आहेत, जे रिलेशन आहे, ते रिलेशन लक्षात घेऊन तो तक्ता या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर काय दिलं मित्रांनो पहा, या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे की फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे 3 कॉलम दिलेले आहेत. पहिल्या याच्यामध्ये मास दिलेले आहेत, नंतर म्हणजे क्वांटिटीज दिलेल्या आहेत, त्यानंतर त्यांची युनिट दिलेली आहेत आणि त्यांचं या ठिकाणी टोटल त्यांचं कार्य काय आहे हे आपल्याला दिलेलं आहे. त्यानुसार आपण याचं योग्य असं कॉलम मॅच करू शकतो. तो पहा, मास याचा जो आहे युनिट म्हणजे केजी, मेजर ऑफ इनेरेशिया म्हणजे त्या ठिकाणी तो इनेरेशिया मेजर करतो. त्यानंतर वेट, वेटमध्ये दिले तुम्हाला न्यूटन हे त्याचं युनिट आहे आणि तो 0 ॲट द सेंटरमध्ये म्हणजे त्याचा सेंटर जो आहे तो 0 असतो. ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी याच्या समोर आपण त्याचं युनिट लक्षात घेणार आहोत, लिहिणार आहोत, म्हणजे मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि डिपेंड हाईट हा त्याच्या उंचीवर अवलंबून असतो. आणि पुढचं दिलं आपल्याला ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, याचं युनिट आहे न्यूटन मीटर स्क्वेअर अपॉन केजी स्क्वेअर, हे याचं युनिट आहे. सेम इन द एंटायर युनिवर्स, ह्या युनिवर्समध्ये आहे सेम आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचं टोटल काय करता येईल मित्रांनो, तक्ता जुळवता येईल. त्यानंतर पुढे दिला आहे आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन, खालील म्हणजे प्रश्न क्रमांक क्वेश्चन नंबर 2 दिलेला आहे. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. व्हॉट द डिफरन्स बिटवीन मास अँड वेट ऑफ अन ऑब्जेक्ट. काय ठिकाणी म्हटलं या ठिकाणी पहा, वजन आणि वस्तू म्हणजे मास आणि वेट यांच्यातला जो डिफरन्स आहे तो आपल्याला काय करायचा आहे, फरक काय आहे तो सांगायचा आहे. त्यानंतर म्हटलंय आपल्याला या ठिकाणी की त्या एखाद्या वस्तूचे जेव्हा पृथ्वीवरील जे वस्तुमान आहे, जे मास आहे आणि जे काही वेट आहे, हे या ठिकाणी मंगळावरती सारखे असतील का किंवा नाही हे आपल्याला क्लिअर करायचं आहे. तर पहा मित्रांनो, त्यांच्यातला डिफरन्स आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मास अँड वेट यांच्यातला डिफरन्स तुमच्या समोर आहे की मास इन द क्वांटिटी ऑफ मॅटर कंटेन इन अन ऑब्जेक्ट, म्हणजे जे काही मास आहे हे त्या ऑब्जेक्टच्या त्याचं इंटायर कंटेंट, त्याचे जे द्रव्यमान आहे याच्यावर अवलंबून असतं. तर वेटच्या बाबतीत आपल्याला डिफरन्स सांगता येईल. वेट इज द फोर्स विथ विच द अर्थ अट्रॅक्ट ऑन ऑब्जेक्ट, आणि ही जी आहे वेट हे त्या पृथ्वीवरील त्याच्यावर बल लावलं जातं, जे फोर्स आहे ते फोर्सवर या ठिकाणी डिपेंड असतं. पुढे म्हटलंय मास रिमाइन्स सेम एव्हरीवेअर, जे काही मास आहे हे एव्हरीवेअर कसे असते, सेम असणार आहे. तर वेट जे म्हटलं आहे, तर वेट ऑफ अ बॉडी कीप्स ऑन चेंजिंग फ्रॉम द प्लेस टू प्लेस. जे काही वेट आहे, वेट हे प्लेस टू प्लेस काय आहे, चेंज होत असते, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, मास इन मेजर इन किलोग्रॅम्स, जे मास आहे हे किलोग्राम मध्ये मेजर केलं जातं. तर वेट हे कशामध्ये केलं जातं, न्यूटन याच्यामध्ये केलं जातं. म्हणून या ठिकाणी मासचं युनिट केजी आहे, तर वेटचं युनिट न्यूटन आहे. मास इज अ स्केलर क्वांटिटी अँड वेट इज अ वेक्टर क्वांटिटी. मास ऑफ एन ऑब्जेक्ट कॅन नेवर बी झिरो अँड वेट ऑफ एन ऑब्जेक्ट कम्स टू झिरो ॲट द सेंटर ऑफ द अर्थ. जे काही मास आहे हे ऑब्जेक्ट जे आहे त्याचं नेवर बी झिरो, ते कधी शून्य नसते. परंतु वेट जे आहे, जर तुम्ही ऑब्जेक्टच्या सेंटरमध्ये गेला तर ते झिरो होत असते, अर्थच्या सेंटरमध्ये गेल्यावर त्याची वेट झिरो होत असते, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. या पद्धतीने मित्रांनो हा क्वेश्चन सोडवायचा आहे. कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. पुढे म्हटलंय व्हॉट आर द सेंट्रिपिकल फोर्स, एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, फ्री फॉल, एस्केप वेलोसिटी यांचे आपल्याला डेफिनेशन विचारलं आहे, त्यांचं मिनिंग विचारलं आहे. तो तुमच्या समोर आहे मित्रांनो. सेंट्रिपिकल फोर्स काय आहे, द फोर्स ऑफ ऍक्टिंग ऑन ऑब्जेक्ट मुव्हिंग अ सर्कल अँड डायरेक्ट टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल इज कॉल्ड सेंट्रिपिकल फोर्स. अशा पद्धतीच्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला त्यांच्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही सहज मित्रांनो समजू शकता की त्यांच्या डेफिनेशन या ठिकाणी दिलेल्या आहेत. सेंट्रिपिकल फोर्स, त्यानंतर एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, फ्री फॉल आणि त्यानंतर तुम्हाला दिला आहे एस्केप वेलोसिटी.
या तुम्ही या ठिकाणी त्यांचे डेफिनेशन क्लिअर करू शकता. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही यांचे स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता या क्वेश्चन. तसेच तुम्हाला ही पीडीएफ हवी असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पीडीएफ कशी मिळवावी यासाठी सांगितले जाईल. वळूया पुढच्या क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, राईट द 3 लॉज गिवन बाय केपलर्स. या ठिकाणी केपलरचे 3 नियम सांगून आपल्याला तो काय करायचा आहे, सिद्ध करायचा आहे, प्रूव्ह करायचा आहे. म्हटलंय हाऊ डिड दे हेल्प न्यूटन टू अराइव्ह ॲट द इनव्हर्स स्क्वेअर लॉज ऑफ ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटीच्या संदर्भात पहा, ते आपल्याला काय करायचं, प्रूव्ह सुद्धा करायचं आहे, सिद्ध सुद्धा करायचं आहे. मग ते केपलरचे 3 लॉ आपण पाहिलेले आहेत. ते 3 लॉ या ठिकाणी पहा, केपलर फर्स्ट लॉ, केपलर सेकंड लॉ आणि केपलर थर्ड लॉ या ठिकाणी दिलेले आहेत. आणि तो कशा पद्धतीने या ठिकाणी क्लिअर केला जातो त्याचं डेरिव्हेशन मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यानुसार तुम्ही या केपलरच्या तिसऱ्या नियमानुसार न्यूटनने कशा पद्धतीने क्लिअर केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. योग्य त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून थांबवून स्क्रीनशॉट घेऊ शकता. तसेच याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला मित्रांनो मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, अ स्टोन टुवर्ड व्हर्टिकल अपवर्ड विथ इनिशियल वेलोसिटी you reach a height h before come down, show that the time taken to go up is same as the time taken to come down. म्हणजे या ठिकाणी म्हटलेलं आहे की एक जो दगड आहे हा u वेगाने, म्हणजे जो स्टोन आहे तो u या वेलोसिटीने काय जातोय, वर फेकला जातो आहे. आणि त्यानंतर वर फेकल्यानंतर तो h एवढ्या हाईट पर्यंत जातो आहे. तेवढ्या हाईट पर्यंत तो रिच झाल्यानंतर पोहोचल्यानंतर त्या तो खाली येतो तेव्हा सिद्ध करायचं आपल्याला, प्रूव्ह करायचं आहे की त्याला वर जाताना जितका वेळ लागतो तितकाच वेळ त्याला खाली येताना लागतो. यानुसार तुम्हाला जे काही न्यूटनचे आपण इक्वेशन्स पाहिलेले आहेत त्या इक्वेशनचा यूज करून या 3 इक्वेशन या ठिकाणी आहेत त्याचे कशा पद्धतीने क्लिअरिंग करायचं आहे, कशा लिहायचं आहे हे तुमच्या समोर आहे. अतिशय सिंपल वर्ड मध्ये, अतिशय सोप्या शब्दामध्ये आणि बोर्ड एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे तुम्हाला या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. म्हणून तुम्ही त्या ठिकाणी क्लिअर व्यवस्थित समजून घ्यायचं मित्रांनो. ओके, या पद्धतीने तुम्ही त्याचं अँसरिंग या ठिकाणी आपण करू शकतो. ओके, पहा त्याची एक्सप्लेनेशन, त्याची सोडवणूक कशी असते, त्याचं एक्सप्लेन कसे असते ते तुमच्या समोर आहे, ते तुम्ही समजू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हे समजलं नसेल तर आपण सेपरेट वाईज याचा जे काही एक्सरसाइज मधले जे न्यूमेरिकल्स असतील आणि अशी जी उदाहरणं आहेत हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. यासाठी तुम्ही जर तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओ तर तुम्ही कमेंट्स करा, त्या संदर्भात अडचणी असतील तेही कळवा, म्हणजे आपण ते क्लिअर करू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इफ द व्हॅल्यू ऑफ जी स्टडी बिकम्स ट्विस इट्स व्हॅल्यू टू विल बिकम 2 times more difficult to put a heavy object along the floor and why. म्हणजे या ठिकाणी म्हटलं आहे की समजा की जी जे आहे त्या जीची व्हॅल्यू अचानक काय झाली, डबल झाली असेल तर एका जड वस्तूवर, म्हणजे हायली जो काही ऑब्जेक्ट आहे या ऑब्जेक्टवर ती वस्तूला आपण जमिनीवरून ओढून न्यायचं असेल तर त्याला त्याच्या डबलीने, तिच्या अधिक पद्धतीने हार्डली ती कठीण आपल्याला होईल का, तो होईल तर कशासाठी होईल हे आपल्याला विचारलं आहे. तर सिंपली आपल्याला या ठिकाणी त्याची आपण या 4 टॉपिक मधनं आपण 4 या मुद्द्यांमधनं, या 4 मुद्द्यांमधनं आपण ते क्लिअर केलेलं आहे, ते तुमच्या समोर आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते समजू शकता. त्यानंतर वळूया क्वेश्चन नंबर 3 कडे. क्वेश्चन नंबर 3 आहे पहा, एक्सप्लेन वाय द व्हॅल्यू ऑफ जी इज 0 ॲट द सेंटर ऑफ द अर्थ. म्हणजेच काय म्हटलं आहे, पृथ्वीच्या सेंटरमध्ये, अर्थच्या सेंटरमध्ये जीची व्हॅल्यू काय आहे, जी 0 असते, याविषयी आपल्याला स्पष्टीकरण, एक्सप्लेनेशन विचारलेलं आहे. तर ते तुमच्या समोर आहे. आपल्याला माहिती आहे की जसा जसा जी आहे हा अर्थच्या सेंटरमध्ये येतो, सेंटरमध्ये येत असताना त्याचा जो पार्ट आहे तो हळूहळू जो त्याचा सरफेस आहे हा कमी होत जातो आणि त्यानुसार एक सेंटरमध्ये आल्यानंतर जीची व्हॅल्यू 0 होते. ते या ठिकाणी व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, लेट द पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन ऑफ अ प्लॅनेट ॲट अ डिस्टन्स r फ्रॉम अ स्टार बी t. Prove that if it was at a distance of 2r from the star, its period of revolution will be 8. Square root 8 म्हटलेला आहे t. मग या ठिकाणी काय म्हटलंय पहा, ज्यावेळेस आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की एखादा स्टार हा r डिस्टन्स वरून असलेल्या त्याच्या प्लॅनेटच्या रिव्हॉल्यूशनच्या t एवढ्या पिरियड मध्ये आहे. जर तो प्लॅनेट 2r म्हणजे डबल याचं डिस्टन्स झालं
तर ते झाल्यानंतर त्याची जो रिव्हॉल्युशन पिरियड आहे, हा रिव्हॉल्युशन पिरियड जो स्क्वेअर रूट 8 टाइम एवढा झालेला आहे, तर आपल्याला ते सोडवायचं आहे, ते क्लिअर करायचं आहे. असा प्रश्न आहे. अतिशय किचकट आहे, पण अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला याचा आन्सर मध्ये सोडवून दिलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने त्याचं आन्सर लिहू शकता आणि समजू शकतात मित्रांनो. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही या सोडवू शकता. याचं स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. अडचणी आल्यास मित्रांनो, समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्स मध्ये क्वेश्चन नंबर आणि त्या संदर्भातला व्हिडिओ बनवायचा का, आपण तो डायरेक्ट ऑन बोर्ड या ठिकाणी बनवू शकतो आणि आपल्याला समजून देऊ शकतो. ओके, त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना स्टुडंटला प्रॉब्लेम येत होतो म्हणजे न्यूमरिकल्स पार्ट मध्ये आपल्याला क्वेश्चन नंबर 5 दिला आहे की सॉल्व द फॉलोइंग एक्झाम्पल्स. याच्यातलं म्हटलंय अन ऑब्जेक्ट टेक्स 5 सेकंड टू रीच द ग्राउंड फ्रॉम अ हाईट ऑफ 5 मीटर्स ऑन अ प्लॅनेट. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ जी ऑन द प्लॅनेट. मित्रांनो पहा काय म्हटलंय, जर एक प्लॅनेट हा त्या प्लॅनेटवर एक वस्तू एक ऑब्जेक्ट 5 मीटर वरून काय केले, 5 मीटर वरून तिला खाली येण्यासाठी रीच होण्यासाठी काय होत आहे 5 सेकंड एवढा काय लागतो आहे कालावधी घेत असेल, तर त्या प्लॅनेटवरील त्याचं ग्रॅव्हिटेशनल एक्सेलरेशन किती असेल हे आपल्याला या क्वेश्चन मध्ये विचारलं आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने कसे न्यूमरिकल्स लिहावे हे तुमच्या समोर स्टेप बाय स्टेप पहा. लक्षात घ्या, आधी गिवन डाटा लिहावा. काय करावा, हा गिवन डाटा लिहून त्याच्यामध्ये आपल्याला टाइम दिलेला आहे, हाईट दिलेली आहे 5 सेकंड, टायमिंग आहे 5, जी हाईट आहे डिस्टन्स जे आहे ते 5 मीटर आहे. आणि फाइंड आपल्याला काय फाइंड करायला लावला आहे, ग्रॅव्हिटेशनल एक्सेलरेशन. पहा मित्रांनो, ग्रॅव्हिटेशनल एक्सेलरेशन म्हणजे आपल्याला या जी ची व्हॅल्यू मिळवायची आहे. मग आपल्याजवळ फॉर्म्युला येतो एस इक्वल टू पहा एस इक्वल टू यूटी प्लस 1/2 जीटी स्क्वेअर. यानुसार तुम्ही काय करू शकतात, व्हॅल्यू पुट करायची आहे. ही व्हॅल्यू पुट केल्यानंतर आपण याला काय करणार आहोत, सोडवलेला आहे. कशा पद्धतीने सोडवलं हे तुमच्या समोर दिलेलं आहे. या पद्धतीने सोडवून आपल्याला जी ची व्हॅल्यू मिळते ती म्हणजे 0.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर. लक्षात घ्या काय आहे 0.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर याची व्हॅल्यू आहे. पण लक्षात घ्या आपल्याला युनिट अतिशय महत्वाचा आहे, युनिट आपण क्लिअर केले पाहिजे. त्यानंतर जे आपण म्हटलं आहे द ग्रॅव्हिटेशनल एक्सेलरेशन ऑफ द प्लॅनेट इज 0.4 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ही ओळख लिहिणं अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, कारण मोस्ट इम्पॉर्टंट आहे. यावरच तुम्हाला काय होणार आहे, एक मार्क तुमचा निर्भरित असतो आणि त्याच्यावर अवलंबून असतो. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, त्याला सोडवू शकता, त्याला क्लिअर करू शकता. ओके, त्यानंतर पाहूया सेकंड नंबरचं न्यूमरिकल. द रेडियस ऑफ प्लॅनेट planet A is half the radius of planet B if the mass of A is ma. What must be the mass of B so that the value of G on B is half that of this value of A. म्हटलं या ठिकाणी पहा जो प्लॅनेट आहे A नावाचा, या प्लॅनेटची रेडियस जी आहे ही B नावाच्या प्लॅनेटच्या रेडियस पेक्षा कशी आहे, हाफ आहे. तर जो C नावाचा जो आहे किंवा M नावाचा आपण या ठिकाणी केलेला आहे, याची जे प्लॅनेट आहेत त्या प्लॅनेट वरची जी तिकडचं जे मास आहे, जे मास आहे ते m आहे. तर बी प्लॅनेट वरील आणि बी प्लॅनेट वरील जी ची व्हॅल्यू आणि सी प्लॅनेट वरील जी काही व्हॅल्यू आहे ती त्यापेक्षा हाफ असेल, तर जो काही बी प्लॅनेट आहे तर बी प्लॅनेट वरची मासची व्हॅल्यू किती असेल हे आपल्याला विचारलं आहे. तर ते तुमच्या समोर आहे. पुन्हा एकदा सांगतो, गिवन डाटा मोस्ट इम्पॉर्टंट. गिवन डाटा कुठे मिळतो, की जो आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नावर असणार आहे. म्हणून हा जो काही आहे हा टोटल आपला काय आहे, गिवन डाटा आहे मित्रांनो. जसं फॉर प्लॅनेट ए मास इज इक्वल टू mn, मासचा ए m आणि या ठिकाणी प्लॅनेटचा ए वापरलाय म्हणून तो रेडियस जे आहे ते r ने इंडिकेट करतात, म्हणून ra इज इक्वल टू rb अपॉन 2. अशा पद्धतीने एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे ga. फॉर द प्लॅनेट बी साठी सुद्धा जी रेडियस आहे ती आरबी वापरली आहे आणि एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी याची जीबी आहे ती म्हणजे जी अपॉन 2 असणार आहे. आणि फाइंड टू मास ऑफ प्लॅनेट बी. आपल्याला काय फाइंड आउट करायला लावलं मी या ठिकाणी, लक्षात घ्या जो काही मास ऑफ प्लॅनेट बी जे आहे त्याचं मास आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मग फॉर्म्युला आपल्या समोर जो असणार आहे, या फॉर्म्युल्यानुसार जी इक्वल टू जीएम अपॉन जी आर स्क्वेअर या व्हॅल्यूनुसार आपण ते पुट करून जे आपण वेळोवेळी त्यानुसार त्यांचं जे योग्य पद्धतीने क्लिअर केलेलं आहे ते तुमच्या समोर आहे. व्हिडिओ अतिशय लॉंग होईल म्हणून मी तुम्हाला जे आहे ते डायरेक्टली शॉर्ट मध्ये समजून देत आहोत.
अशा पद्धतीने तुम्ही याचं लिखाण करून याची रायटिंग करून तुम्ही उदाहरण सोडवू शकतात, समजू शकतात. पुन्हा एकदा सांगतो की ही ओळ लिहिणं खूप महत्वाचं आहे. द मास ऑफ प्लॅनेट बी इज 2 mm. या ठिकाणी आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. याला 1 to हाफ मार्क्स असतात, म्हणून ही लिहिणं गरजेचं असतात, तर तुम्हाला फुल मार्क्स पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी मित्रांनो मिळत असतात. ओके, कम टू द नेक्स्ट न्यूमेरिकल. सी न्यूमेरिकल तुमच्या समोर आहे. त्याच पद्धतीने जे आहे तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ही स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्ही व्यवस्थित सोडवू शकता. पीडीएफ कशी मिळवावी हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, वळूया पुढच्या क्वेश्चन कडे. या ठिकाणी तुम्ही योग्य त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा, थांबवा, स्क्रीनशॉटही घेऊ शकतात. पीडीएफ हवी असेल तर पीडीएफ सुद्धा मित्रांनो तुम्हाला सहज मिळून जाईल. पुढचा क्वेश्चन आहे या ठिकाणी डी, हा सुद्धा तुमच्या समोर आहे. कशा पद्धतीने लिहायचा त्याचा या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर करून दिलेल्या आहेत, म्हणून ते व्यवस्थित पाहायचे आहेत, क्लिअर करायचे आहेत. ओके, त्याचा गिवन डाटा असेल, फाइंड आउट काय करायचं आहे ते. त्यानंतर फॉर्म्युला तुमच्या समोर आहे. फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 यानुसार फर्स्ट फॉर्म्युल्यानुसार आपण जे मिळवणार ते, त्यानंतर सेकंड फॉर्म्युल्यानुसार मिळवणार आहोत ते, आणि त्यानंतर जो काही तुमचा जे योग्य फायनली उत्तर येणार आहे त्या फायनली उत्तरानंतर तुम्ही क्लिअर करू शकता. तसेच पुढचा क्वेश्चन आहे ए, तोही तुम्ही मित्रांनो क्लिअर करणार आहात. तो तर तुमच्या समोर आहे. त्याचाही गिवन डाटा तुम्ही क्लिअर करणार. फाइंड आउट काय करायचं ते आहे. फॉर्म्युला कसा यूज करायचा तोही दिलेला आहे. कसा सोडवायचा हे या ठिकाणी दिलेला आहे. आणि फायनली त्यांचा जो काही आहे त्याचं लिखाण कसं असावं तेही दिलेलं आहे. आणि पुढचा दिलेला आहे एफ नंबरचा. एफ नंबरचा सुद्धा तुमच्या समोर आहे. व्हिडिओ तुम्ही थांबवून त्या ठिकाणी पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकतात. त्यांचा हा गिवन डाटा, फाइंड आउट काय करायचं ते, फॉर्म्युला, फॉर्म्युल्यानुसार व्हॅल्यू पुट करून मिळालेली उत्तरं हे आपल्या समोर आहेत मित्रांनो, आणि त्या पद्धतीने आपण ते क्लिअर करू शकतो. त्यानंतर फायनली पुढचा क्वेश्चन आहे जी, जी सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित क्लिअर करून घ्या. आणि जर तुम्हाला मित्रांनो काही अडचणी असल्या तर व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुम्ही कमेंट्स करा. त्यानंतर तुम्ही ते समजून घ्या आणि फायनली तुम्ही या ठिकाणी क्लिअर करू शकता. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, ते जो आहे तुम्हाला काही अडचणी असतील तुम्ही कमेंट्स करू शकता. तसेच जर तुम्हाला याची पीडीएफ हवी असेल, लक्षात घ्या मी व्यवस्थित काय सांगतोय, जर तुम्हाला याची पीडीएफ हवी असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या ह्या नंबरवर तुम्ही, व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आपलं नाव, त्यानंतर चॅनलचं नाव, लक्षात घ्या चॅनलचं नाव लिहिणं खूप गरजेचं आहे. मोरे सर अकॅडमी विथ मोरे सर या ठिकाणी, म्हणजेच काय लक्षात घ्या चॅनलचं नाव आणि मोरे सर हे नाव तुम्ही टाईप करा आणि ही पीडीएफ पाहिजे आहे असं तुम्ही मेसेज करा. या ठिकाणी क्लिअर करा, तुम्हाला पीडीएफ मिळून जाईल. यासाठी तुम्हाला ह्या व्हॉट्सअप नंबर, लक्षात घ्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव वगैरे टाईप करून पाठवायचं आहे. आणि कोणत्या चॅनलवर, म्हणजे आपल्या या चॅनलचं नाव मोरे सर अकॅडमी या नाव प्रेस करायचं आहे, टाईप करायचं आहे आणि पाठवायचं आहे. मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.